हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 10वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे विभूती योग, परमार्थाचे ऐश्वर्य, भगवंताचे ऐश्वर्य. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 10वा अध्याय. 10व्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर आपण सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करूया, ज्यांच्यामुळे आपण हा जो भगवद्गीता अध्ययनाचा 18 दिवसाचा कोर्स आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय. बरोबर. तर आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या टप्प्यावर, दुसऱ्या पडावावर आहोत. भक्तियोग. भक्तियोग हा खूप महत्वाचा आणि अत्यंत भक्ती नावाप्रमाणेच तो अध्याय ते सर्व अध्याय आहेत. आणि त्यातलाच आजचा आपला विभूती दर्शन किंवा विभूती योग आहे. तत्पूर्वी आपण ह्या भक्ती योगामध्ये काय काय शिकलो किंवा तर काय काय पाहिलं, मला पटकन कोणी सांगू शकेल का? की थोडक्यात, जास्त नाही, थोडक्यात ह्या आतापर्यंत आपण ह्या भक्ती योगामध्ये काय पाहिलं? कारण की हा खूप महत्वाचा आहे आणि म्हणून मी कालच्या अध्यायात काय किंवा परवाच्या अध्यायात असं नाही, मला 2-3 अध्याय लाईन मध्ये तुम्ही आपण आतापर्यंत काय शिकलो त्याचा सारांश कोणी सांगू शकेल का? हरे कृष्ण. हा प्रभूजी बोला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा, तर भगवंताचे ऐश्वर्य या संदर्भात
परमपुरुष भगवान जे आहे भगवान, त्यांनी जे गोपनीय राजविद्या राजयोग हे जे गोपनीय सांगितलेलं आहे, तर ते म्हणजे भगवंत ची शुद्ध भक्ती करणे अखंड. तर दुसरं कृष्ण भक्तीकडे जाण्याच्या मार्गासंदर्भात त्यांनी सांगितले की सतत कीर्तन, माझ्या नामाचं कीर्तन केलं पाहिजे आणि सतत नामजप, म्हणजे कुठलेही कार्य करताना किंवा 24/7 24/7 असं नामाचा जप सतत मुखातून निघाला पाहिजे. त्याच्यानंतर ते 4 हे सांगितले, म्हणजे भक्ती कशी करायची, म्हणजे मला नमस्कार करा, मला ते हे करा म्हणाल काय श्लोक आहे तो, तुम्ही वाचून हा म्हटला तरी चालेल. कालच्या अध्यायातला शेवटचा श्लोक आहे. हा श्रोत मन्मना माझे भव मद्भक्त. चिंतन हा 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 माझे चिंतन करा, माझे भक्त हा व्हा, माझे हा. पूजन करा, मला नमस्कार करा आणि माझ्यात रममान झाल्यानंतर तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचता येईल, असं थोडक्यात मला माहिती आहे. हम्म. खूप छान प्रभूजी. आणि त्याच्यामध्ये आपण अजून नवविधा भक्तीचे प्रकार शिकलो. मी पुन्हा पुन्हा सांगते आहे, विचारते आहे. काल विचारलं, परवा विचारलं, कारण की त्यातले कुठल्याही भक्ती सुरुवात आपल्याला नामस्मरणापासूनच करायची आहे. पण ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला माहित असणं, लक्षात असणं गरजेचं आहे, म्हणून मी विचारते आहे. कुणाला आठवतंय? हरे कृष्ण. मला इथे चॅट बॉक्स मध्ये मेसेज आलेले आहेत. भक्ती हा, वसुधा माताजींनी दिलेले आहेत सगळे उत्तर. काय दिलंय? कृष्णाकडे जाण्याचा मार्ग, सदैव कृष्णाचे चिंतन करावे, अर्थार्थी जिज्ञासू ज्ञानी. 4 प्रकारचे भक्त आहेत. खूप छान माताजी अश्विनी माताजींनी दिलं आहे. भक्ती ही ईश्वराकडे जायचा इझी मार्ग आहे. अश्विनी माताजी खूप छान की भक्ती योग किंवा भक्ती मार्ग हा जो आहे, हा ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा एकदम सोपा असा मार्ग आहे. जो आपण पाहिलं की 6व्या अध्यायात आपण ते लिफ्टचं उदाहरण पाहिलं होतं. माताजींनी खूप छान सांगितलं. कीर्तनम, पादसेवनम. खूप छान. तर आपण लगेच पुढे जाऊया की आपण आज कालच्या अध्यायात काय शिकलो, तर भगवंताचे ऐश्वर्य किंवा भगवंताचं जे ज्ञान जे आहे. कालच्या अध्यायाचं नाव तर राजविद्या राजगुह्य योग, हो की नाही? म्हणजे आपण जे ज्ञान जे घेतलं ते राजविद्या, त्याला राजविद्या असं का म्हटलंय? कारण ते ज्ञानाचं ज्ञान आहे, सर्व ज्ञानांचा राजा आहे असं आपण म्हणू शकतो. मग ते परत असं ज्ञान आहे की जे आपल्या चिरंतन जसं आपला आत्मा शाश्वत आहे, चिरंतन आहे, सनातन आहे, तसं ते ज्ञान सुद्धा आपण ते शाश्वत आणि चिरंतन सनातन असं आहे. आणि म्हणून ते ज्ञान जे आहे ते त्याला राजविद्या असं म्हटलेलं आहे. आणि मग गुह्यतम असं तर आहेच की भगवंत सर्वांच्या आत दडलेला आहे, आपल्या सर्वांच्या. तर ते सुद्धा भगवंतांनी सांगितलेलं आहे की आपलं हे शरीर, मग जड पदार्थ, शरीर, आत्मा, भगवंत आपले कोण आहेत, हे कुठे कुठे भगवंतांनी कालच्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि मग कृष्णाकडे जाण्याचा मार्ग. मग बाबा भगवंत कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, हे तर आपण बघतोच आहोत. मग त्यांच्याकडे जाण्यासाठी काय सोपा उपाय आहे? नामस्मरण तर आपल्याला करायचंच आहे, पण जेव्हा आपण नामस्मरण तालवृद्ध सकट करतो, त्याचं कीर्तन होतं. आणि मग म्हणूनच भगवंत म्हणतात सततम कीर्तयंतो मां. सतत तुम्ही माझ्या नामस्मरणात राहा, माझ्या कीर्तनात राहा, श्रवणामध्ये राहा, स्मरणात राहा, माझी सेवा करा, मैत्री भावनेने माझ्याकडे बघा, माझ्याशी बोला, माझ्यासाठी जे काही करता आहेत मला अर्पण करा. दास्य भक्ती वेगवेगळ्या प्रकारांनी का असेना, पण तुम्ही सतत माझ्या ठायी लीन राहा. मतपरायण असा शब्द वापरलाय भगवंतांनी. आणि म्हणून हेच कृष्णाकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि मग सगळ्यात शेवटी सांगता आहेत अनन्य भक्तीची गोडी. मग त्याच्यासाठी अनन्य भक्तीची गोडी, त्याच्यामध्ये भगवंतांनी आपल्याला शेवटचे 2-3 श्लोक आहेत. त्याच्यामध्ये भगवंत काय सांगता आहेत की आपल्याला 4 पदार्थ आहेत की म्हणजे जरुरी आहे का की म्हणजे भगवंताला नैवेद्य दाखवायचं म्हणजे वेगळं काही केलं पाहिजे किंवा भगवंताला वेगळं काही खूप कष्ट करून काहीतरी त्याला अर्पण केलं पाहिजे, नाही.
पत्रम पुष्पम फलम तोयम, ह्या चारही गोष्टी. मग तुळशीचं पान आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप आहेच. त्यामुळे तुळशीचं पान तुम्ही वाहू शकता. पाणी प्रत्येकाच्या घरात आहे. फळ प्रत्येकाच्या घरात असतं. फुलं असतात. म्हणजे ह्या 4च गोष्टी ज्या इझिली सहज पद्धतीने अवेलेबल आहेत आपल्यासाठी आणि भगवंताला सुद्धा तेच मागणं आहे, की तुम्ही फार मोठं काहीतरी बनवा आणि मग भगवंताला अर्पण करा किंवा भगवंतासाठी भगवंत म्हणतो नाही. ते सहज सोप्या पद्धतीने जे आहे आणि त्या सगळ्यासोबत त्या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. पण त्या सगळ्यासोबत काय पाहिजे, की आपला भाव, प्रेमभाव, भक्तिभाव, मनापासून ह्या गोष्टी भगवंतापर्यंत पोहोचणं. कारण की भाव महत्वाचा आणि भगवंत हा भावेचा भुकेला आहे. तुम्ही अगदी साजूक तुपातला शिरा घातला, सगळे छान ड्रायफ्रुट्स वगैरे घालून आणि जर तिथं प्रेम नसेल, भाव नसेल, तर मजा नाही हो. पण तेच तुम्ही साधं पाणी जरी भगवंताला अर्पण केलं, फळ दिलं, फूल दिलं, तुळशी पत्र दिलं, नुसतं तुळशी आपल्या दाराशी जी तुळशी आहे, तिथं तुळशीचं पान जरी तोडून जर भगवंताला अर्पण केलं, त्याच्या चरणी अर्पण केलं, तर भगवंत त्याचा स्वीकार करतो आणि हीच अनन्य भक्तीची गोडी आहे, की ज्याच्यामध्ये भगवंत सांगताय, "यत्करोषि यजस्नासी", जे काही करतो आहेस, तुमच्या सर्व क्रिया ज्या आहेत, त्या मला तू अर्पण कर आणि मनापासून तू माझा स्वीकार कर. मन्मना भव मद्भक्तो, सतत माझाच विचार कर, सतत माझंच चिंतन कर, मला नमस्कार कर, मला भज, माझं कीर्तन कर आणि निश्चितच तुला माझ्या धामाची, परमधामाची प्राप्ती होईल. आणि इथेच कुठेतरी आपण कालचा अध्याय संपवला होता आणि आपण आजच्या अध्यायाला सुरुवात करतो आहे. आजचा विभूती योग आहे. एक-एक विभूती योग म्हणजे एक-एक अध्याय जे आहेत ना भक्ती योगातले हे काय म्हणतात ते वरचा टप्पा आहे, वरची पायरी चढत जाताय तसं भगवंताचा विभूती योग, विभूती दर्शन हे एक प्रकारचं शिखर आहे असं आपण म्हणू शकतो. आजच्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे? कृष्ण हा अज्ञात आहे आणि सर्वांचा उगम आहे. मग शुद्ध भक्ती भगवद्गीतेचे सार आज आपल्याला चतुश्लोकी भगवद्गीता शिकायची आहे. अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले. म्हणजे नेमकं काय ते बघूया आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या विभूतींचे वर्णन करता आहेत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे महाभाव अर्जुना, पुन्हा एक, तू माझा मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला जे ज्ञान प्रदान करेन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता पुन्हा भगवंत तेच सांगत आहेत, की कालच्याही अध्यायात पहिली सुरुवात तीच होती. भगवंत अर्जुनाला म्हणतात, भक्ती योगामध्ये प्रत्येक अध्यायात म्हणतात, तत् शृणु, ऐक. याच्यापेक्षा अजून मी श्रेष्ठ असं मग तुला सांगतो आहे. याच्यापेक्षा गुह्यतम असं मी तुला सांगतो आहे. आणि आज सुद्धा तेच आहे. कालच्या अध्यायात भगवंत म्हणाला, की तू माझा जराही मत्सर करत नाहीस आणि म्हणून मी तुला हे ज्ञान देतो आहे. आजचा अध्याय सांगतायत, तू माझा प्रिय मित्र आहेस, प्रिय भक्त आहेस आणि म्हणून मी तुला हे ज्ञान देतो आहे. आणि आतापर्यंत जे ज्ञान दिलं, आतापर्यंत जे सांगितलं त्याच्यापेक्षा अजून श्रेष्ठतम असं, गुह्यतम असं मी ज्ञान जे आहे ते तुला सांगणार आहे. मग पुढे भगवंत म्हणतायत, हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. न मे विदुसुरगणाः प्रभवन्न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही. कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला मनुष्य मला अजन्म अनादि सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो. तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, की भगवंत स्वतःबद्दल सांगत आहेत की नाही. मग इथे म्हणतात, माझी उत्पत्ती, माझा ऐश्वर्य, म्हणजे भगवंताचं जे आपल्या भाषेत सांगायचं तर जे वेल्थ आहे, प्रॉपर्टी आहे, हे सगळं जे काही आहे, तर हे ऐश्वर्य जे आहे, हे हे कोणालाच समजत नाही. त्याचा थांग पत्ता कोणालाच नाही. आपण तर सामान्य मनुष्य आहोत. पण इथे भगवंत म्हणत आहेत, की जे महर्षी अनेक वर्ष, सहस्र वर्ष, अब्जावधी वर्ष तपश्चर्या करता आहेत, भगवंताला प्रसन्न करून घेतायत, ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे, त्यांनाही भगवंतांच्या
त्यांची उत्पत्ती कशी झाली, ते कसे आहेत, ते कुठे आहेत, त्यांच्या संपूर्ण ऐश्वर्य काय आहे, कुठे-कुठे भगवंताचं काय-काय आहे, कुठलं ही पण पराप्रकृती आहे, अपराप्रकृती आहे, हे ब्रह्मांड, ते ब्रह्मांड, अनेक अनेक गोष्टी, ग्रह कक्षा, की हे सगळं की देवतांना सुद्धा त्याचा थांग पत्ता लागत नाही किंवा अरे ह्याच्यात पण हे पण भगवंताचंच आहे, हे पण भगवंताचंच आहे, असं त्यांनाही प्रत्येक वेळी ते आश्चर्यचकित होत असतात किंवा भगवंताला अ, नव्याने रोज नव्याने त्यांना भगवंताची ओळख होत असते. त्यांना समजत नाही, महर्षींनाही समजत नाही. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, की जे महर्षी आहेत, त्या सर्व महर्षींचं मूळही मीच आहे. सर्व देवदेवता हा सुद्धा माझाच विस्तार आहे. आणि हे कोणाला समजू शकतं किंवा माझ्यापर्यंत, माझ्या त्या परमधामापर्यंत कोण पोहोचू शकतं? तर जो सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला आहे. म्हणजे कुठल्याही अनासक्त आसक्ती नाहीत, मोहरहित म्हणजे आपल्या आजूबाजूला जी प्रलोभनं आहेत, त्या प्रलोभनांचा त्याग केलेला असा जो कर्मसन्यासी आहे, की त्याला कसलाच मोह नाही. एकाच गोष्टीचा मोह, तो म्हणजे भगवत धामापर्यंत, भगवंताच्या त्या चरणापर्यंत जाणं, त्यांच्या चरणामध्ये लीन होणं, त्यांना शरण जाणं, त्यांचा सेवक होणं, त्यांचा दास होणं, त्यांचा भक्त होणं. एवढी एकच मोह, एवढी एकच आसक्ती ज्याच्या ठायी आहे असा मनुष्य ज्याला हे समजलेलं आहे किंवा हे ज्ञान का घ्यायचं? भगवंताबद्दलच्या भगवंताची ओळख का करून घ्यायची? भगवंताचे जे ऐश्वर्य आहेत, भगवंताच्या वेगवेगळ्या तर त्या निमित्ताने, त्या ओळखीने आपण अजून भगवंतापर्यंत जास्त चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो किंवा आपण अजून मग भगवंत कसे आहेत? त्यांचं स्वरूप काय आहे? मग कुठल्या स्वरूपावर आपण चिंतन, भजन, पूजन केलं पाहिजे? मग ते ज्या जगतामध्ये आपण आहोत, मग ती पराप्रकृती असेल, आध्यात्मिक जग असेल, भौतिक जग असेल, तर ह्या दोन्ही सृष्टी ज्या आहेत, ह्या सर्व तिन्ही लोकांचा स्वामी आपण म्हणतो, की ते भगवंत आहेत. आणि ज्यांचा जन्म नाही, ते अजन्म आहेत. ते अवतरित होतात आणि ते अनादी आहेत, ते अनंत आहेत. तर आणि हे जो जाणतो, ज्याच्यामध्ये कुठलाही मोह नाही आहे, तर त्याच्या पापांचं क्षालन होतं आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आपण काल 4 प्रकार पाहिले होते. तर जे फलमुखम आहे, की ज्याचा लगेचच तुम्हाला काय म्हणू शकतो आपण, की परिणाम जाणवतो किंवा कुटुंबीजम म्हणजे त्यांचा काहीतरी ह्याच जन्मात नंतर कालांतराने, काही काळाने किंवा कदाचित पुढच्या जन्मामध्ये जो काही परिणाम जाणवतो, जर आपण भगवंताला शरण गेलो, भगवंताच्या ची भक्ती करत, त्या भावभक्तीने आपण भगवंताला पूजलं, तर निश्चितच त्याचं कुठेतरी क्षालन होतं आहे किंवा ते पाप जे आहे, की ते आपलं नामजप वाढला, तर निश्चितच भगवंत ते कुठेतरी आपलं पापाचं क्षालन करत आहेत किंवा आपल्याला मार्ग दाखवत आहेत, मोक्षाचा मार्ग दाखवत आहेत, असं आपण इथे भगवंत सांगत आहेत. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सप्तर्षी गणाने त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. माताजी, माझा ना थोडा इंटरनेट इश्यू काय झालं तर मध्ये ब्रेक सांगा मला. हो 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 नाही, हे ऐकू आलं. हा ठीक आहे, चालेल. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत, की सर्वजण माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत. हो की नाही? जसं आपण मगासच्या अध्यायामध्ये मगासच्या श्लोकात पाहिलं, की ऋषी मुनींना सुद्धा माझी उत्पत्ती कळत नाही, देवदेवतांनाही माझी उत्पत्ती कळत नाही आणि म्हणूनच जेव्हा देवकी मातेच्या गर्भामध्ये जेव्हा भगवंत होते, भगवंतांनी आधी त्यांना चतुर्भुज रूपाचं दर्शन दिलं आणि मग त्यांनी नंतर त्यांचं बाळ स्वरूप जे आहे ते प्रकट केलं. तर त्यांच्या दालनामध्ये ऋषी मुनी येऊन त्या रूपाचं दर्शन घेण्यासाठी अनेक ऋषीमुनी, अनेक देवदेवता त्या
देवकी मातेच्या दालनामध्ये येत होते, की त्यांनाही भगवंताबद्दलची अस्तित्व म्हणजे त्यांची उत्पत्ती कशी झाली, ते कसे अवतरित होता याची माहिती म्हणा किंवा याचं ज्ञान जे आहे किंवा हे जाणून घ्यायचं होतं. आणि भगवंताच्या त्या रूपाचं त्यांना दर्शन घ्यायचं होतं. मग पुढे म्हणते आहेत, की सप्तर्षीगण मग 7 ऋषी जे आहेत, जे भगवंताच्या मनापासून तयार झालेले आहेत. मग त्याच्या पूर्वीचे 4 महर्षी आपल्याला माहिती आहेत, की आपण ज्याला सनत कुमार असं म्हणतो. सनक, सनातन, सदानंद आणि सनत कुमार. हे जे 4 ऋषी आहेत, सनत कुमार किंवा कुमार संप्रदायाचे, तर हे भगवंताच्या मनापासून निर्माण झालेले आहेत. जे आपण 13 मनू म्हणतो. तर 12 आदित्यगण हे सगळे जे आहेत, 11 वसू हे सगळे भगवंताच्या मनापासून निर्माण झालेले आहेत. माझ्याच मनापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणाऱ्या म्हणजे आता हे जी वेगवेगळी ब्रह्मांड आहेत, वेगवेगळी सृष्टी जी आहे, तर ते सर्व सृष्टी जी आहे त्याचा प्रथम बीज निर्माण करणारं बीज जे आहे ते भगवंताच्या मनापासून उत्पन्न झालेलं आहे. असं कुठेतरी भगवंत वर्णन करता आहेत. हरे कृष्ण माताजी. ऐकू येतंय का? माताजी तुमचा आवाज एतां हा आला विभू आला आला येतोय ना? हो हो हो. एतां विभूतिं तं मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग जसा भाव तसा देव. अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो. अनन्य भक्ती आपण 12व्या अध्यायात बघणार आहोत, पण भक्तीचं परमोच्च शिखर आपण म्हणू शकतो तर ते अनन्य भक्ती योग आहे. आणि ज्यांना भगवंत सांगत आहेत की माझं हे ऐश्वर्य, माझ्या या अनंत विभूती, अनंत ऐश्वर्य जे आहे, आपल्याला भगवंताचे सामर्थ्य आपण पाहिले होते 2ऱ्या अध्यायामध्ये. पण आज आपण ऐश्वर्य बघणार आहोत, तर ते जे आहे ते जे अनन्य भक्ती योगामध्ये असतात त्यांना भगवंताच्या ह्या योग शक्तीची म्हणा, ह्या ऐश्वर्याची खात्री पटते. यात मुळीच संशय नाही किंवा भगवंत कुठे कुठे कशा कशात वसलेले आहेत त्याची त्यांना खात्री पटते. आपण ह्या चित्रामध्ये एक मला सांगा एक प्रसंग आहे, तर तुम्ही सांगू शकाल का की हा कुठला प्रसंग असेल साधारण? हरे कृष्ण. कोणी सांगू शकेल? अंदाज लावा, चुकलं तरी चालेल. हरे कृष्ण. हा एक प्रसंग आहे. काय दिसत आहे तुम्हाला? कुठला प्रसंग असेल? रथयात्रा दे. कृष्ण द्वारकेला जात आहेत. ओके. प्रभूजी तुम्ही काय म्हणालात? मला ऐकू नाही आलं, म्हणजे मला तुमचा आवाज ब्रेक झाला. कृष्ण द्वारकेला. रथयात्रा दिसते म्हणलं. अच्छा, रथयात्रा दिसते. कृष्ण द्वारकेला जात आहेत. अजून कोणाला सांगायचं आहे? हरे कृष्ण. मला वाटतं भगवान कृष्णांना अक्रूर घेऊन जात आहे, तर सर्व जे जनता आहे ती त्याला विरोध करतायत की घेऊन जाऊ नको आमच्या कृष्णाला म्हणून. ओके. अच्छा. आणि असं अजून वाटतंय. हा हा नाही नाही हरकत नाही. आणि अजून कोणाला सांगायचंय? कृष्ण जन्म उत्सव मथुरा. कृष्ण द्वारकेला परत जात आहेत इंद्रप्रस्थवरनं किंवा हस्तिनापूरवरनं. आणि महाभारतचं युद्ध झाल्यावरची गोष्ट मला असं वाटतंय ही. अच्छा. ओके. इथे चॅट बॉक्स मध्ये पण आलेलं आहे की सगळे उत्सुक आहेत. काय याच्या आधी ह्यांनी काय दिलं आहे? हे वसुधा माताजींनी त्यांना पाहण्यासाठी भक्त उत्सुक आहेत. ओके. हा, प्रजा उत्सुक आहे.
सगळ्यांचं थोडं थोडं उत्तर बरोबर आहे. जसं प्रकाश प्रभूजी म्हणाले, अक्रूरजी त्यांना भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे बंधू बलराम यांना घेऊन जात आहेत. पण ते सगळ्यात प्रथम मथुरेला जेव्हा घेऊन येत आहेत, तर हे मथुरेचं प्रवेशद्वार आहे आणि गोकुळामधून मथुरेमध्ये आणताना तेव्हाचा हा प्रसंग आहे, ते वर्णन आहे. आणि मथुरेमध्ये जे अनेक वर्ष थांबले होते, की जो तारणहार जे भगवान श्रीकृष्ण आमच्यावर जे अत्याचार होत आहेत, आमच्यावर जे अन्याय होतो आहे, तर त्यांच्यासाठी आम्हाला त्या कंसापासून आमचं रक्षण करण्यासाठी आणि त्याही पेक्षा की भगवान श्रीकृष्ण स्वतः अवतरित झालेले आहेत, तर त्यांचं दर्शन, त्यांच्या त्या चरणांचं दर्शन याच्यासाठी सगळे उत्सुक होते. आणि म्हणून जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा त्यांचा रथ पुढे आला, जसा जसा पुढे येत होता, सगळेजण तिथले जे काही प्रजाजन आहेत, जे काही काम करत होते, हातात जे काही होतं, तर ते बाजूला सरून ते भगवंतांकडे अगदी भक्तिभावाने त्या भगवंतांचं दर्शन मला कसं मिळेल आणि त्या भावनेने डोळ्यांमध्ये सगळ्यांचे अश्रू होते, आनंद होता आणि अशा पद्धतीने सगळेजण भगवंताकडे बघत होते, की मला मला कधी दर्शन होईल, मला त्या मुखांचं, मला त्या चरणांचं दर्शन कधी होईल. आणि सगळ्यांचा तो भाव इतका उत्कट असा भाव होता, की भगवंतांनी सुद्धा, की भावग्राही जनार्दनच आहे आणि त्यामुळे की तुम्ही कुठल्याही कितीही अंतरावर असा, प्रत्येकाला असं वाटत होतं, की प्रत्येकाला भगवंताचं स्वरूप दिसलं. भगवंत आपल्याच जवळ आहे, जणू आपल्यालाच दर्शनासाठी तो आपल्या समोर उभा आहे. अशा पद्धतीने तिथे जे काही प्रजाजन आहेत, जे काही त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत, तिथे जमलेले आहेत, थांबलेले आहेत, त्या प्रत्येकाला भगवंतांनी तितक्याच आत्मीयतेने दर्शन दिलं. हा तो प्रसंग आहे आणि हाच तो अनन्य भक्तियोगाची एक अनुभूती आहे, असं आपण म्हणू शकतो. हरे कृष्णा माताजी. आपण आता 1 मिनिट काय झालं? हा माताजी, हरे कृष्णा. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजमां बुधा भावनान्विताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्तीकर्ता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात, ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता आपण बघणार आहोत 10.8, 10.9, 10 आणि 10.11 हे जे 4 श्लोक आहेत, हे सगळ्यांनी पाठच करायचे आहेत. पाठ याच्यासाठी करायचे, ही चतुर्श्लोकी भगवद्गीता आहे. आपण संबंध, अभ्युदय, प्रयोजन ह्या 3 गोष्टींचा रोज आपण चर्चा करत असतो किंवा रोज ऐकत असतो. भगवंताने आपलं नातं काय आहे, काय संबंध आहे, आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे, मग मनुष्य जन्माचं आपलं कार्य काय आहे, की कशासाठी आपल्याला मिळालंय, काय कारण काय आहे मनुष्य जन्म मिळायचं, म्हणजे आपल्या जन्माचं अभ्युदय काय आहे आणि सगळ्यात शेवटी काय प्रयोजन, की माझा जो जन्म मिळालेला आहे त्याचं गोल काय आहे, टार्गेट काय आहे, की त्याचं अंतिम ध्येय काय आहे, तर ते म्हणजे प्रयोजन. संबंध, अभ्युदय, प्रयोजन ह्या ज्या 3 गोष्टी ज्या आहेत, ज्याची आपण वारंवार चर्चा करतो आहे, तर हे 4 श्लोक जे आहेत याला चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हणतात. की संपूर्ण 700 श्लोकांचा जे सार जो आहे, तो ह्या 4 श्लोकांमध्ये सुद्धा ह्या 4 श्लोकांच्या अर्थाद्वारे तो सामावलेला आहे. आणि आत्ताचा आपला जो श्लोक आहे, त्याच्यामध्ये भगवंत काय सांगत आहेत, की मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करत आहे. म्हणजे ज्या काही प्रकृती आहेत, पराप्रकृती असेल, अपराप्रकृती, आध्यात्मिक प्रकृती, भौतिक प्रकृती, सर्व ब्रह्मांड जे आहेत, तर त्याचा मी उत्पत्ती करता आहे. मग त्यातील सर्व जीव जे आहेत, जे सजीव आहेत, की सर्वात प्रथम जीव कुठला आहे, तर ब्रह्मदेव, हो की नाही? आणि ब्रह्मदेवांपासून मग सर्व बाकी सगळ्यांची निर्मिती झालेली आहे. सर्व आपण म्हणू शकतो, की ज्या 84 लक्ष योनी म्हणतो आपण, तर सर्व योनींची निर्मिती, त्याची जबाबदारी, ह्या ब्रह्मांडाच्या विस्ताराची जबाबदारी ब्रह्मदेवांकडे होती. पण याचं हे सगळं कशामुळे झालेलं आहे, की ही उत्पत्ती हे सगळं कोणामुळे झालेलं आहे, भगवंतामुळे झालेलं आहे. आणि हे जे कोणी जाणतात,
म्हणजे हे ज्याला माहिती आहे, ज्याला याचं ज्ञान आहे, नुसतं ज्ञान असून चालेल का? नाही. तर ज्याला ज्ञान आहे, ज्याला विश्वास आहे, दृढ विश्वास आहे, की हे जाणल्यानंतर बद्दलची आपली गोडी, आवड, भक्ती जी आहे, जो विश्वास जो आहे, तो अजून दृढ होतो आहे, ठाम होतो आहे. आणि ते ते प्रेम जे आहे, ते भाव जो आहे, जो अजून वाढतो आहे. तर असा जो आहे, तो बुद्धिमान मनुष्य. तो बुद्धिमान का आहे? कारण तो भक्तीमध्ये लीन झालेला आहे आणि त्यामुळे त्याला शुद्ध सात्विक भाव जागृत झाल्यामुळे कुठेतरी त्याच्या मनामधले आचार विचार सुद्धा शुद्ध झालेले आहे. आचरणही शुद्ध झालेलं आहे. आणि मग असे जे असतात, असे शुद्ध भक्त, असे भक्त हे भक्तीमध्ये संलग्न होतात. भगवंतापासून दूर असा विचार करू शकत नाही आणि मग सतत जे काही करायचं ते भगवंतासाठी करायचं, भगवंताची भक्ती करायची, मनापासून भक्ती करतात. आणि मग ह्या लोक पुढे काय करतात आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वृषाली माताजी, मी वाचू का? आहात? मद्भक्त नाही. मच्चिता हा. बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपला आणि भगवंताचा संबंध आपण आत्ताच पाहिला, की आपले सगळ्याची उत्पत्ती, निर्मिती कोणापासून झालेली आहे? तर भगवंतापासून झालेली आहे. हो की नाही? आपण आणि मग आता इथे जे शुद्ध भक्त आहेत, जे हे जाणता आहेत, मग ते माझ्यामध्ये म्हणजे भगवंतामध्येच त्यांचे विचार सतत ते भगवंतामध्ये लीन असतात. त्यांचं संपूर्ण जीवन भगवंताच्या सेवेसाठी त्यांनी समर्पित केलेलं असतं. म्हणजे आपला प्रपंच सांभाळून ते परमार्थ करत आहेत आणि आपल्याकडे जे ज्ञान आहे, आपल्याला जे काही अनुभूती आलेल्या आहेत, आपल्याला जे काही समजलेले आहे, ते त्यांनी आपल्यापुरतं ठेवलं का? नाही. तर त्यांनी ते लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला किंवा ते असे प्रयत्न करतात. ते ज्ञान ज्ञान म्हणजे विद्या. विद्याचा जर आपण उलटा अर्थ केला तर काय होतं? द्यावी. विद्या ही द्यावी. म्हणजे जेव्हा आपण ज्ञान देतो, ज्ञान आदान-प्रदान करण्यासाठी असतं. जेव्हा आपण ज्ञान देतो, तेव्हा आपल्याच ज्ञानाचा सराव होत असतो. आपल्याच ज्ञान हे दिल्याने वाढते असं आपण म्हणतो. आणि म्हणून ते जे ज्ञान जे आहे ते आपल्याच पाशी न ठेवता, हे भगवंत कोणी आपला एकट्याचा नाही आहे, तर ती जी अनुभूती आहे, तो आनंद जो आपल्याला मिळतो आहे, तर ते सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतात. आणि ते प्रयत्न करताना त्यांना तृप्ती काय आहे हे माहिती आहे. तृप्ती म्हणजे समाधान. समाधान हे काय आहे हे माहिती आहे. आणि म्हणून त्यांना आनंद मिळतो, की भगवंतासाठी काहीतरी करायचं आणि तेच आपलं इती कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून तिथे समाधान आहे, तिथे आनंद आहे. म्हणजे आपलं आणि भगवंताचं काय नातं आहे, त्याच्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे. मग मनुष्य जन्म मिळाल्यानंतर आपले इती कर्तव्य काय आहे, तर हे ते जाणतात आणि त्यातनं ते Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare. तर हे आपल्याला हे समजण्यासाठी आपल्याला इथे प्रभुपाद यांचं उदाहरण दिलेलं आहे. श्रील प्रभुपाद यांनी सुद्धा आपण वारंवार आपण पहिल्या अध्यायात सुद्धा अध्यायाच्या आधी सुद्धा आपण त्यांचं थोडंसं जाणून घेतलं होतं त्यांच्याबद्दल. तर त्यांनी सुद्धा म्हणजे एका काय म्हणू शकतो की आध्यात्मिक कुटुंबामध्ये जन्म घेतला होता. पण त्यानंतर म्हणजे त्यांनी आपण आपलं त्यांचं जे बालपण जे होतं की देवाची आवड, भक्तीची आवड वगैरे अशा ह्याच्यात. पण त्याच्यानंतर त्यांनी जे ज्ञान घेतलं किंवा त्यांनी जे आत्मसात केलं, तर ते त्यांनी त्यांच्यापर्यंत न ठेवता त्यांनी ते सर्वत्र त्या ज्ञानाचा प्रचार केला, प्रसार केला आणि जो आनंद त्यांनी अनुभवला, जी अनुभूती त्यांनी घेतली, तर त्याचा प्रत्यय इतरांनाही यावा
आणि म्हणून त्यांनी ते वारंवार ते झटत राहिले आणि त्याच्यातनं तेच त्यांचं समाधान होतं, तेच त्यांचा आनंद होतो. आणि म्हणून मी नेहमी म्हणते की त्यांनी तेव्हा झाड लावलं, आज आपण फळं खातो आहोत, आपण घरी बसल्या भगवद्गीता शिकतो आहोत. तर असे जे असतात हे भगवंताच्याच प्रचार प्रसार करण्यासाठी, ज्ञान प्रदान करण्यासाठी, की आपल्या आयुष्याचं सार्थक प्रयोजन काय आहे. तर असे प्रभुपाद हे सुद्धा त्यांच्याच एका भक्तांपैकी, अनन्य भक्तांपैकीच एक होते. आता आपण पुढे बघूया की असे जे आहेत ना त्यांचं संबंध पाहिला, अभ्युदय पाहिला, मग आता प्रयोजन. तर आता माताजी हे दोन्ही श्लोक वाचा, आधी श्लोक वाचा आणि माताजी तुम्ही अर्थ वाचा. हरे कृष्ण. 10वा आणि 11वा का? 10वा आणि 11वा. हा हा. ओके ओके. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगन्तं येन मामुपयान्ति ते तेषामेवानुकम्पार्थं अवज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. 10.11 त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपलं प्रयोजन, हो की नाही. म्हणजे असे भक्त जे आहेत, असे शुद्ध भक्त जे आहेत, ते प्रेम भावाने भगवंताची सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात. आणि मग भगवंत काय करतात की अशा जे भक्त जे आहेत की जे भगवंताची भाव भक्तीने, प्रेम भक्तीने सतत सेवा करत आहेत, त्यांच्यासाठी सतत काही करायचं ते त्यांच्यासाठी. इथं उदाहरण आहे त्याच्यासाठी की गोकुळामधले जे कोणी गोपी होते ते सर्व गोपिका आणि गोपी सगळे जण गोप गोपिका कशाला की इव्हन ते गाय वासरू जे होते, जे प्राणी जे होते, ते आजूबाजूचे जे, तर ते सगळे जे होते ते भगवंताला च्या सेवेसाठी समर्पित पशु पक्षी, की भगवंताला कसा आनंद देईल त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, काय झटू शकतो. तर हे सगळं जे होतं की ज्या प्रेमाने, ज्या उत्कट भावनेने ते करत होते, तर ते जे काही करायचं ते भगवंताला अर्पण, भगवंताला समर्पित असं करायचं. तर ती भावना, तो भाव, ती प्रेम भक्ती. आणि मग त्यांना काही ज्ञान माहित नव्हतं की काय ज्ञान आहे, काय भगवंत आहेत, म्हणजे त्यांचं ऐश्वर्य काय आहे, तत्वज्ञान काय आहे. मग ह्याबद्दल त्यांना माहिती नव्हती. पण त्यांना हे माहिती होतं की हे परमात्मा परमेश्वर आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत आणि आपण त्यांचे दास आहोत. आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. जे काही करायचं आहे ते त्यांच्यासाठी करायचं आहे. तर ती प्रेम भावना जी एका आईची एका मुलासाठी असते. तिला कोणी सांगतं का की तू आई झाली आहेस आणि तुला हे सगळं करायचं आहे आता. तिच्याकडे ते आपसूक येतं. तर ती भावना, ती उत्कट भावना जी आहे, तर त्या भावनेने आपल्याला त्या भगवंतासाठी करायचं आहे. आणि मग अशा भगवंताला मग भक्त काय करतात की त्यांच्यावर भगवंताचा विशेष असा अनुग्रह असतो. भगवंत आपल्या हृदयात तर सतत वास करतात, सगळ्यांच्याच हृदयात आहेत. कालच आपण पाहिलं, गुणी बाळ असेल नाही तर द्वाड बाळ असेल, आई दोघांवर प्रेम करते. तसं भगवंत, तुम्ही नास्तिक असाल, आस्तिक असाल, तुम्ही सगळ्यांच्या हृदयामध्ये सगळ्यांवर भगवंताची कृपा सारखी आहे. पण जो भक्त आहे, जर तुम्ही 1 पाऊल चाला, भगवंत 10 पावलं पुढे होतात. भगवंत 10 पावलं अजून की त्यांची अनुकंपा म्हणा, त्यांचा अनुग्रह म्हणा. आणि मग काय होतं की तुमच्यामध्ये जे काही उणीव आहे, योगक्षेमं वहाम्यहम, जे नाही आहे ते सुद्धा भगवंत देण्याचा प्रयत्न करतात किंवा भगवंत देतात, नव्हे देतात ते. तुमच्यामध्ये जे काही अज्ञान आहे, तुमच्या मनामध्ये जे काही अज्ञान आहे, तर ते ज्ञानरूपी प्रकाशाने भगवंत त्या संपूर्ण अंधकार नष्ट करतात. हेच संबंध, अभ्युदय, प्रयोजन ही चतुर्श्लोकी भगवद्गीता आहे. याच्यावर एक गोष्ट पण आहे. म्हणजे हे जे सांगण्यावर एक गोष्ट अशी आहे ही, तर ती गोष्टामध्ये एक छोटं गाव असतं आणि त्या गावामध्ये एक मंदिर असतं आणि त्या मंदिरामध्ये
एक गुरुजी म्हणा, ब्राह्मण म्हणा, ते ब्राह्मण कर्म करत असतात. म्हणजे सगळं आपलं काय म्हणू शकतो आपण, की पूजा अर्चा जे काय आहे तर ते मंदिरामध्ये उत्तम पद्धतीने सांभाळत असतात. भगवंताची जे काही ती तिन्ही चारी वेळेस जी काही पूजा आरती आहे, मंगल आरती असते, प्रसाद वगैरे हे सगळं सगळं व्यवस्थित करत असतात. आणि त्याच मंदिराच्या बाहेर एक झाड असतं आणि झाडाखाली एक सांभार किंवा मोची बसलेला असतो. आणि तो सुद्धा भगवंताचा भक्त आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचं जे काही तो चप्पल शिवायचं वगैरे जे काही तो चप्पल बनवण्याचं काम वगैरे किंवा जो तो जे काही कामं करत असेल, तर ते करता करता तो भगवंतावर तो जे काही त्याला जे माहिती आहे किंवा त्याला जे उमजलेलं आहे, अशा पद्धतीने तो भगवंताची भक्ती करत असे. एकदा त्याच गावातनं नारद मुनी जात होते. मग नारद मुनी गेले, आतमध्ये मंदिरात गेले, दर्शन घेतलं. नारद मुनी आले म्हटल्यानंतर ते ब्राह्मण जे आहेत त्यांनी नारद मुनींचं दर्शन घेतलं. त्यांना विचारलं काय हवंय, काय नकोय असं विचारलं. मग त्यांना हळूच विचारतात, की काय तुम्ही जाणार आहात का, की भगवंताचं दर्शन घ्यायला, परमात्म्याचं दर्शन घ्यायला विष्णू लोकामध्ये? तर कधी गेलात तर विचारा, की मला अजून किती जन्म आहेत, किती जन्म मला हे सगळं करायचं आहे. तर नारद मुनी म्हणाले, "हो, मी जाणारच आहे. तर का नाही विचारणार? मी नक्की विचारेन. तुम्ही एवढं उत्तम पद्धतीने सगळं करता आहात. तुमचे सगळे तुम्हाला श्लोक पाठ आहेत, सगळे स्तोत्र पाठ आहेत म्हणू शकतो आपण. सगळं ज्ञान काय आहे माहिती आहे. कुठे उच्चार शुद्ध, स्वच्छ, स्पष्ट सगळं सगळं माहिती आहे. सगळं तुम्ही उत्तम पद्धतीने जे ब्रह्मकर्म किंवा ब्राह्मण कर्म जे आपण म्हणतो ते तुम्ही करता आहात. ज्ञानार्जनाचं काम करता आहात. तर का नाही तुम्हाला? तर नक्की विचारेन मी. बाहेर येतात. बाहेर त्या मग येत असताना त्या मूछीकडे त्यांना दिसतं. तिकडे थांबतात. तेही नारद मुनींचं दर्शन घेतात. आणि योगायोगाने तेही विचारतात. तोच सेम प्रश्न विचारतात, की तुम्ही जर कधी जाणार असाल तर त्या परमात्मा परमेश्वराला हा प्रश्न विचाराल का, की मला अजून किती जन्म की हेच काम करायचं आहे. कधी मी भगवंतापर्यंत पोहोचेन, कधी मी त्यांच्या घरी परत जाईन वगैरे असा. नारद मुनी म्हणाले, "काही नाही, मी विचारेन." आणि मग ते तिकडनं निघतात. आणि मग तिकडनं गेल्यानंतर ते जेव्हा विष्णू लोकात जातात. विष्णू लोकामध्ये गेल्यानंतर नारद मुनी भगवान विष्णूंना प्रश्न विचारतात, की "भगवंता, मी असा-असा गेलो होतो आणि मला तिथे दोघं जण भेटले. तर मला दोघांनी योगायोगाने एकच प्रश्न विचारला, की काय मला कधी ते कधी त्यांना मुक्ती मिळेल, मोक्ष मिळेल किंवा काय अजून किती जन्म बाकी आहेत त्यांचं काय आहे? तर अ, दोघंही तुमचे भक्त आहेत. तर तुम्ही सांगा आता काय?" मग मी जेव्हा जाईन तेव्हा त्यांना उत्तर देईन. त्यांनी असा-असा प्रश्न विचारलेला आहे. भगवंत म्हणतात, की "जो ब्राह्मण जो आहे त्याला सांगा तुला अजून 100 जन्म आहेत आणि तो जो चांभार जो आहे त्याचा हा शेवटचा जन्म." नारद मुनींना एक चेहऱ्यावर मोठं प्रश्नचिन्ह पडतं, की काय म्हणतायत भगवंत? आणि त्यांचं प्रश्नचिन्ह शेवटी ते भगवंतच ते अचूक पद्धतीने ओळखतात आणि ते म्हणतात, की "तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुलाच मिळेल. फक्त त्यांनी विचारलं, की मी काय करत होतो? तेव्हा सांगायचं, सुई असते, सुईचं ते फोक असतं की नाही सुईच्या, तर त्याच्यातून मी हत्ती ओवत होतो." हे त्यांना सांगायचं. नारद मुनी म्हणतात, "नारायण, नारायण" करत तिकडनं निघतात. आणि मग पुन्हा त्या गावात येतात. पुन्हा जातात तेच त्या मंदिरात जातात. मग तेच पुन्हा त्यांना काय हवं नको ते विचारणार, दर्शन घेणार. मग नारद मुनी म्हणतात, की "तुमचा प्रश्न मी विचारला बरं." मग ब्राह्मण एकदम खुश झाले आणि मग ते अगदी ऐकताहेत, की काय भगवंतांनी उत्तर दिलं म्हणून. तर नारद मुनी म्हणाले, "भगवंतांनी सांगितलं आहे तुम्हाला अजून 100 जन्म आहेत." तर ब्राह्मण यांना थोडंसं आश्चर्य वाटलं. मग ते म्हणत आहेत, "100 जन्म? मला सांगा तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा भगवंत नेमकं काय करत होते हो?" तर नारद मुनी म्हणाले, "ते काय नाही सुईच्या मधून हत्तीला ओवत होते." मग ब्राह्मण तेव्हा लगेच त्यांची प्रतिक्रिया बघा. तरीच, तरीच भगवंतांनी नीट प्रश्न ऐकला नाही आणि तुम्हाला नीट बरोबर उत्तर दिलं नाही. इथे नारद मुनींना त्यांचं उत्तर मिळालं, की भगवंत म्हणाले, की "तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल." नारद मुनी तिकडनं बाहेर आले. बाहेर आले
तर त्या चांभारापाशी गेले, त्या मोत्यापाशी गेले आणि त्यांनी पण सेम प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे त्यांनाही उत्तर दिलं, की भगवंतांनी सांगितलं आहे की हा तुमचा शेवटचा जन्म. आणि जेव्हा त्यांनी हे उत्तर सांगितलं, तेव्हा त्यांना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. डोळ्यातनं आनंदाश्रू वाहू लागले. काय नको करू आणि काय असं झालं आणि त्या आनंदाच्या भरात ते विचारत आहेत, की भगवंत नेमकं असं काय करत होते, की त्यांनी माझ्यावर एवढी कृपा केली आणि की मला डायरेक्ट सांगितलं, की हा शेवटचा जन्म, की म्हणजे एवढा जन्म पार पडल्यानंतर मला डायरेक्ट भगवंत मोक्षधाम आहे, मुक्ती मिळणार आहे, भगवंताच्या धामामध्ये प्रवेश मिळणार आहे. तर ते म्हणाले भगवंत सुईच्या टोकातून हत्ती येत होते आणि जेव्हा हे त्यांना कळलं, तर अजून त्यांना परमानंद झाला. अजून त्यांना की काय करू आणि काय त्या भगवंताचे गुणगान गाऊ लागले, त्यांचं हे करू लागले, की त्यांना नारद मुनींना कळेना. नारद मुनी म्हणाले, की "हे कसं शक्य आहे? म्हणजे नेमकं काय तुम्हाला खरं वाटतं, की खरंच हत्तीच्या सुईच्या टोकातून हत्ती जाईल?" तर म्हणे, "ते परमात्मा परमेश्वर आहे, भगवान श्रीकृष्ण आहेत. त्यांच्यासाठी काय अशक्य आहे?" त्यांच्यासाठी काय अशक्य आहे? तो माझा भगवंत आहे. आणि त्यांनी एक उदाहरण दिलं. त्या झाडाखाली बसले होते, तर म्हणे ज्या एवढुशा बीपासून ते ज्या वडाच्या झाडाखाली बसले होते, ती बी उचलून दाखवली. नाहीतर ह्या एवढुशा बीपासून एवढा मोठा वटवृक्ष जर ते तयार करू शकतात, उत्पन्न करू शकतात, तर तो तो एक साधा हत्ती आहे. तो सुईच्या टोकातून का नाही भगवंत होऊ शकत? ते माझे परमात्मा परमेश्वर आहे. ते भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि हाच दृढ विश्वास, हीच भक्ती. त्यांना ज्ञान काय आहे माहित नाही, भगवंताचं ऐश्वर्य माहित नाही, तत्वज्ञान माहित नाही. पण त्यांना भाव महत्वाचा, ते प्रेम महत्वाचा, तो दृढ विश्वास, की जे काही करायचं ते भगवंतासाठी. जे काही सुख आहे, दुःख आहे, जे काही आहे ते सगळं त्या भगवंताला अर्पण. त्याला कृष्णार्पणमस्तू म्हणत आपलं जीवन व्यतीत करायचं, त्याच्या आनंदासाठी सगळं करायचं. ही जी श्रद्धा होती, ही भक्ती, हा विश्वास होता आणि म्हणून त्या चांभाराला आणि म्हणून त्या मोचाला जो काही आहे त्याचा शेवटचा जन्म होता. आणि तेच सगळं तत्वज्ञान माहिती आहे, सगळं सगळं पाठांतर सगळं आहे. सगळं पण विश्वास कमी आहे, भाव कमी आहे आणि आणि म्हणून त्या ब्राह्मण यांना अजून 100 जन्म होते, की हेच सांगायचं तात्पर्य असं आहे, की भक्तिभाव जसं आता मगाशी पण माताजींनी उत्तर दिलं, की भक्ती हा सोपा मार्ग आहे भगवंतापर्यंत पोहोचायचा. आपण 4 प्रकारे अर्थ, अर्थी, ज्ञानी, जिज्ञासू 4 गोष्टी कुठल्याही समोर आल्या, की आपण भगवंताची पूजा अर्चा करतो किंवा भगवंताचं ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो, उपासना करायचा प्रयत्न करतो. पण त्याच्याही पलीकडे जाऊन जर आपल्याला जर भक्त व्हायचं असेल, भक्ती करायची असेल, तर त्याच्या जोडीला भाव असणं महत्वाचं. ह्या सगळ्या उपासनेच्या जोडीला भाव असणं महत्वाचं. भाव, प्रेमभाव आणि मग काहीही अशक्य नाही, असं इथे भगवंत सांगता आहेत. आपण लगेच पुढे वळूया. हरे कृष्ण माताजी. हम्म. हरे कृष्ण. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैवे ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्हीच शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यांसारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्ही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुन भगवंतांना काय सांगता आहेत, की हे सगळं ऐकल्यानंतर, हे सगळं बघितल्यानंतर आता अर्जुन जो आहे, की त्यांचा कुठेतरी त्यांना त्या ज्या भ्रमामध्ये, ज्या मोहामध्ये अडकले होते, तर ते कुठेतरी थोडेसे बाहेर पडत आहेत, आपण असं म्हणू शकतो. आणि मग आता ते म्हणत आहेत, भगवंताची स्तुती करता आहात, की तुम्हीच पुरुषोत्तम भगवंत आहात, तुम्हीच परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात, शाश्वत, दिव्य, अजन्मा, आदिपुरुष, विभू, सगळं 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 तुम्ही आहात. की त्यांना शब्द सुचत नाही आहेत, काय म्हणायचं.
आणि भगवंताची स्तुती करत आहेत. आणि हे करत असताना त्यांनी अजून एक गोष्ट इथे सांगितली की नारद, असित, देवल, व्यास मुनी म्हणजे ह्या सगळ्या त्यांनी ज्या श्रेष्ठ विभूती आहेत, जे महर्षी गण आहेत, तर त्यांची नावं त्यांनी घेतली आणि सांगितलं की तुम्ही जे आता मला सांगितलं आहे की हे सत्य मला माहिती होतं, पण तुम्ही पुन्हा नव्याने सांगता आहेत आणि ह्या सत्याची पुष्टी जी आहे, तुमच्याबद्दलची ही माहिती जी आहे, ही आता तुम्हीच तुमच्या तोंडून सांगता आहेत, पण याची पुष्टी कुठेतरी यांनी सुद्धा दिलेली आहे, ह्या ऋषीगणांनी सुद्धा दिलेली आहे. आणि मग इथे आपल्याला 2 गोष्टी दिसतात. म्हणजे भगवद्गीतेत काय नाही आहे, भगवद्गीतेत सगळं आहे. म्हणजे आपण एखादी गोष्ट सांगतो आहोत, तर लगेच त्याचा एव्हिडन्स, लगेच त्याचा आपण काय म्हणू शकतो, की त्याचा आधार काय आहे, की कशाच्या आधारावर तुम्ही हे सांगता आहात. तर हे लगेच तिथे सांगणं गरजेचं आहे. हे आपल्याला भगवद्गीतेतच मिळतं आहे, सांगायला मिळतं आहे किंवा ऐकायला बघायला, वाचायला मिळतं आहे, की ही सुद्धा एक गोष्ट आहे, की आपण जे काही करतो आहे, त्याचा लगेच आधार काय असतो किंवा आपण ज्याला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स म्हणतो, तो लगेच आपल्याला तिथे प्रोड्यूस करणं किंवा लगेच तो दाखवणं. श्रील प्रभुपाद सुद्धा हे नेहमी सांगतात, की तुम्ही जे काही सांगता आहात आणि म्हणून अनेक ग्रंथांचा अभ्यास, की अनेक ग्रंथांमध्ये काय लिहिलेलं आहे, की कुठल्या उपनिषदांमध्ये काय आहे, वेदांमध्ये काय आहे, वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये काय आहे. तर त्या ग्रंथांचा आधार घेऊन तुम्ही भक्तांना भगवंत कोण आहेत त्याची नव्याने ओळख करून द्या किंवा ते जे काही लिहिलेलं आहे, तर त्याला हा आधार आहे. हे सत्य याची पुष्टी करत आहे. ह्या आधाराद्वारे हे आपण सांगतो आहोत किंवा हे असं आहे. आणि म्हणून तुम्हाला तो परवा जो गोलोका चार्ट मिळाला होता, तुम्ही सगळ्यांनी जर बघितला असेल, तर ते जे बनवलेलं आहे किंवा काय तर प्रत्येक की तुम्हाला ह्या पद्मपुराणामधला आधार आहे, याच्यातला रेफरन्स आहे, त्याच्यातला अनेक रेफरन्स घेऊन ते संपूर्ण गोलोक चार्ट किंवा गोलोक धाम, ते जे ब्रह्मांड जे आहे, तर ती आकृती रूपी आपल्याला जे मिळालेलं आहे, ते बघायला मिळालंय. तर त्याचा रेफरन्स तिथे लगेच दिलेला आहे, की याचं वर्णन याच्यात आहे आणि म्हणून हे असं आहे, त्याचं वर्णन त्याच्यात आहे आणि म्हणून ते तसं आहे. तर हेच भगवंतांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे. प्रभुपाद सुद्धा तेच सांगतात, की तुम्ही आधाराशिवाय कुणालाही जर काही सांगायला गेलं, तर कदाचित विश्वास बसणार नाही. पण जेव्हा तुम्ही ॲज अ डॉक्युमेंट ॲज अ तुम्ही एव्हिडन्स तुम्ही काही घेऊन गेलात, तर निश्चित समोरच्याचा विश्वास बसेल. आता आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हम्म. 14वा आणि 15वा दोन्ही म्हणायचंय का, की 15व्याचे नुसतं अनुवाद आहे? 15व्याचा नुसता अनुवाद आहे. तुम्ही 14वा म्हणा. सर्वमेतद्धृतं मन्ये यन्मां वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. 10.15 हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. आता इथे भगवंत काय सांगत आहेत, की म्हणजे अर्जुन जे आहेत ते पुन्हा पुन्हा सांगत आहेत, की तुम्ही मला जे सांगता आहात, हे कोणीही तुमचं सामान्य माणूस, देव, देवता, दानव कोणीही हे जाणू शकत नाही. आणि तुम्हाला फक्त जाणणं हे तुम्हीच तुम्हाला जाणू शकतात किंवा तुमच्या अंतरंगा शक्तीद्वारेच तुमची ओळख जी आहे ती होऊ शकते. किंवा जसे तुम्ही चराचरात तुमच्या विभूतींचं दर्शन, तुमच्या अनेक ज्या वेगवेगळ्या विभूती आहेत, ऐश्वर्य आहेत, त्याचं दर्शन म्हणा किंवा तुम्हाला तुमची व्याप्ती जी आहे, आधी आहात तुम्ही, अनंत आहात, तर हे सगळं हे तुमच्या अंतरंगा शक्तीद्वारेच तुम्हीच जाणू शकतात. बाकी कोणालाही, म्हणजे अगदी थोर ऋषी असतील ज्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केलेली आहे किंवा ज्या प्रतिदेवता आहेत, देवदेवता आहेत, की ज्यांची निर्मिती तुमच्यापासून झालेली आहे, पण त्यांनाही थांग पत्ता लागत नाही. तेही तुमचं व्यक्तित्व जे आहे, पूर्ण व्यक्तित्व जे आहे, ते जाणू शकत नाही. तुमच्या शक्तींचा त्यांना अंदाज येत नाही आणि म्हणून ते एक इच्छा व्यक्त करतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नाही, मराठीतच आहे का? ओके. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे
हे भगवान कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. 10.18 हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसस्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग अर्जुन जे आहेत प्रिय आवडते भक्त म्हणू शकतो, सखा सगळंच आहे. आणि मग भगवंत जे काही सांगता आहेत की ते फक्त असं वाटतंय की ऐकत राहावं. भगवंताच्या अमृतवाणीतून मुखातून हे सगळं ज्ञान जे आहे ते त्या ज्ञानाचा प्रवाह बाहेर पडतो आहे आणि ते ऐकत राहावं आणि त्या रसस्वादनाचा आस्वाद संपूच नये आणि पुन्हा पुन्हा तेच ऐकत राहावं, ते श्रवण करत राहावं. अमृताचा त्यांना अनुभव येतो आहे आणि ते म्हणत आहेत की मला हे सारखं ऐकत राहावं असं वाटतंय. मला कधीच ह्याच्या तुम्ही जे सांगता आहे त्याच्यापासून मी बाजूला सरू नये किंवा हे संपूच नये. आणि पुन्हा पण ते म्हणत आहेत की मला तुमच्या ह्या योग शक्तींचं, ह्या ऐश्वर्यांचं तुम्ही मला कृपया पुन्हा एकदा नव्याने वर्णन करून सांगतात का? की तुम्ही मला सांगता आहेत की याची निर्मिती माझ्यापासून झाली आहे, त्याची निर्मिती, पण मला हे ऐश्वर्य जे आहे त्या ऐश्वर्याचं वर्णन जरा तुम्ही मला उलगडून सांगू शकाल का? अशी एक विनंती वजा अर्ज म्हणू शकतो आपण कुठेतरी त्या आवडत्या भक्ताने भगवंताकडे केलेली आहे. आणि मग भगवंत लगेच त्याच्यावर उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता हे भगवंतांचे अनेक ऐश्वर्य जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर हरे कृष्णा. माताजी तुम्ही आणि मी आपण वाचूया मिळून. हरे कृष्णा. आदित्यांमध्ये माताजी मी वाचू का? हा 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 ठीक आहे, चालेल. आदित्यांमध्ये विष्णू आहे. विष्णू मी आहे. हा नाही, मी एक वाचते, तुम्ही एक वाचा. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे. तेजस्व्यांमध्ये सूर्य मी आहे. मरुद्गणांमध्ये मरीची मी आहे. नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. वेदांमध्ये सामवेद मी आहे. देवतांमध्ये इंद्र मी आहे. सजीवांमध्ये जिवंत शक्ती मी आहे. रुद्रांमध्ये भगवान शिव मी आहे. यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. पुरोहितांमध्ये बृहस्पती मी आहे. पुराणांमध्ये स्कंद मी आहे. जलधारांमध्ये सागर मी आहे. महान ऋषींमध्ये भृगु मी आहे. कंपनांचा ओम मी आहे. नामजपामध्ये यज्ञ मी आहे. अचल गोष्टींचा हिमालय मी आहे. वृक्षांमध्ये वटवृक्ष मी आहे. देवतांमध्ये ऋषींचा नारद मी आहे. गंधर्वांपैकी चित्ररथ मी आहे. सिद्ध प्राण्यांमध्ये कपिला मी आहे. घोड्यांमधले उच्चश्रैव मी आहे. भगवान हत्तींपैकी ऐरावत मी आहे. हा पुरुषांमध्ये सम्राट मी आहे. शस्त्रांमध्ये वज्र मी आहे. गायींमध्ये कुर्बी मी आहे. उत्पत्तीच्या कारणांपैकी संदर्भ मी आहे. सर्पांमध्ये वासुकी मी आहे. नागांमध्ये अनंता मी आहे. जलचरांमध्ये देवता वरुण मी आहे. दिवंगत पूर्वजांमध्ये आर्यमा मी आहे. कायद्याच्या सूत्रधारांमध्ये यम मी आहे. दैत्यांमध्ये प्रल्हाद मी आहे. दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे. पशूंमध्ये सिंह मी आहे. पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे. मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे. प्रवाही नद्यांमध्ये गंगा मी आहे. सर्व सृष्टीचा आरंभ आणि अंत आणि मध्यही मी आहे. विज्ञानांमध्ये स्वतःचे आध्यात्मिक विज्ञान मी आहे. तर्कशास्त्रांमध्ये निर्णायक सत्य मी आहे. अक्षरांमध्ये आकार मी आहे. समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव मी आहे. हे पहिलं घ्या.
मी सर्व भक्षण करणारा मृत्यू आहे आणि मी सर्व काही निर्माण करणारा तत्व आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, भाग्य, उत्तम वाणी, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, स्थिरता आणि संयम मी आहे. सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे. काव्यात गायत्री मंत्र मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर मी आहे. ऋतूंमध्ये वसंत मी आहे. पसविणाऱ्यांमध्येही युथ मी आहे. तेजस्व्यांचे तेज मी आहे. त्याच्यानंतर विजय आणि विजय साहस हो, विजय बलवा- आणि मी आहे. बलवानांचे बल मी आहे. वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे. पांडवांमध्ये अर्जुन मी आहे. ऋषींमध्ये व्यास मी आहे. विचारवंतांमध्ये शाण मी आहे. राजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंडांची काठी मी आहे. विजयच्छू नीती मी आहे. रहस्यांमध्ये मौन मी आहे. ज्ञानी जनांमध्ये ज्ञान मी आहे. हरे कृष्णा. तर हे सगळं जे आहे हे ह्या भगवंताच्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत की ज्याच्यामध्ये आता आपण पाहिलं हे आता सांगितलं की ऋषींमध्ये नारद मुनी मी आहे, घोड्यांमधला उच्छश्रैव मी आहे, रुद्रांमध्ये भगवान शंकर मी आहे. ह्या वेगवेगळ्या ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत की सर्पांमध्ये वासुकी, नागांमध्ये अनंतशेष, तर हे सगळं जे आहे की गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे, वायूंमध्ये पवित्र करणाऱ्यांमध्ये मी वायू आहे, की अशा वेगवेगळ्या ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत की मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे, बलवानांचं बल, सामर्थ्यांचं सामर्थ्य मी आहे. या प्रत्येक गोष्टींमध्ये चराचरात भगवंत व्यापलेले आहेत. तुम्ही हे एकदा आपण PDF शेअर केली की पुन्हा एकदा तुम्ही घरी वाचू शकता आणि मग आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शिवाय हे अर्जुना मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10.40 हे पर्यंत माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे काही सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे बघा की भगवंत काय सांगता आहेत की हे जे काही हलणार किंवा न हलणार जे काही माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकत नाही किंवा ह्या सर्व ही जी सृष्टी आहे हे भौतिक जग म्हणू शकतो, आध्यात्मिक जग म्हणू शकतो, तर याची उत्पत्ती करणारा बीज मी आहे. ह्या सृष्टीमध्ये जे काही अस्तित्व आहे, मग जसं सजीव निर्जीव, हलणार न हलणार जे काही आहे त्याचं अस्तित्व कोणामुळे आहे तर भगवंतामुळे त्याचं अस्तित्व आहे. आपण कालच पाहिलं की जड पदार्थ की सत असत हे सर्व कशामुळे आहे तर भगवंतामुळे आहे. आणि मग इथेच भगवंत थांबत नाही आहेत. भगवंत पुढे म्हणत आहेत की माझ्या विभूतींना अंत नाही आहे, अनंत अशा माझ्या विभूती आहेत. आणि इथे जे वर्णन केलं आहे की ह्या अनंत विभूती सांगणं आत्ता शक्य नाही आहे. आणि म्हणून ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत जे फक्त सूचक असं आहे की ते मी इथे सांगायचा प्रयत्न केला आहे किंवा मी सांगितलेलं आहे आणि त्यावरून तुला माझी व्याप्ती किती आहे ते समजू शकेल किंवा त्याचा तू अंदाज लावू शकेल असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणतायत हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मत्सत्वं श्रीमद्भूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एकाच पुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहे की सर्व माझाच अंश आहे, सर्व सृष्टी जी आहे माझाच अंश आहे, माझ्याच पुल्लिंगामधून सर्व सृष्टी जी आहे ह्या सगळ्या अभिव्यक्ती आहेत, हे सगळं तेज जे आहे हे सगळं हे माझ्यापासूनच तयार झालेलं आहे, माझ्यापासूनच माझ्या पुल्लिंगापासून उत्पन्न झालेलं आहे. तर हे तू लक्षात ठेव, हे तू जाण. ह्या सगळ्या माझ्याच अभिव्यक्ती आहेत, माझ्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत हरे कृष्ण माताजी.
अथवा बहुत नैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग इथे भगवंत काय सांगत आहेत की तुला हे सगळं जाणून घ्यायची गरज नाही किंवा याची आवश्यकता नाही आहे, कारण की माझ्या केवळ एका अंशाने हे संपूर्ण विश्व मी धारण करून राहिलोय असं भगवंत म्हणतात. कारण की प्रत्येकामध्ये आपल्याला माहिती आहे आता क्षीरोदक्षाय विष्णू हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. आणि इथे ह्या सर्वांची ही जी जीवसृष्टी आहे, ही सजीव सृष्टी जी आहे, ह्या प्रत्येक सृष्टीमधला जो प्रत्येक मग कुठलाही हलणारा न हलणारा प्रत्येक जीव जो आहे, जो सजीव आहे, ज्याला आपण ब्रह्मा असं सुद्धा म्हटलं आहे की नाही, तर ह्या सगळ्यांमध्ये मग आपल्या आजूबाजूचे पक्षी, पशु, झाड, त्याच्यानंतर मग वन्य प्राणी असतील, जे काही असेल, मनुष्य प्राणी जे काही असेल, त्या प्रत्येकामध्ये भगवंत स्थित आहेत. त्यांचं अस्तित्व हे भगवंतांमुळे त्यांचं अस्तित्व आहे. त्यांचं अस्तित्व टिकून राहण्याचं कारण त्यांच्यामध्ये स्थित असलेले भगवंत आहेत. त्यामुळे तुला ह्या प्रमुख अभिव्यक्ती की बाबा हे माझं आहे किंवा ही अभिव्यक्ती माझी आहे किंवा नाही, तर आपल्या आजूबाजूला जे काही आहे याला ब्रह्मस्तर असं म्हणतात. की जेव्हा आपल्यामध्ये आत्मसाक्षात्कार होतो, आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो, तर ती जी दिव्य अनुभूती आपण आपल्या आत असलेला जो परमेश्वर आहे, तर त्याचं दर्शन होतो आहे. तर नुसतं त्याचं नाही होत आहे, तर आपल्या आजूबाजूला जे काही आहे त्या प्रत्येकामध्ये भगवंत स्थित आहे, तर त्याचंही कुठेतरी दर्शन होत आहे. ही दिव्य अनुभूती त्याला येतेच येते. पण भगवंत म्हणत आहे तुला अनुभूती आली नाही आली तरी एवढं तू लक्षात ठेव, तुझ्या आजूबाजूला जे काही आहे त्या सगळ्यांमध्ये मी स्थित आहे. त्यांचं अस्तित्व माझ्यामुळे आहे. हे संपूर्ण विश्व माझ्यामुळे व्यापून राहिलेलं आहे, एवढं तू लक्षात ठेव. आणि मग पुढे म्हणत आहेत की आज आपण आजच्या अध्यायात काय शिकलो, की भगवंताचा आपल्याला विभूती योग पाहिला की नाही. मग भगवंत अज्ञात आहे, सर्वांचा उगम भगवंतापासून झालेला आहे. की कशापासून झालेला आहे हे कोणाला माहित नसतं, ना ऋषी मुनींना ना महर्षींना. म्हणजे माहित नसतं म्हणजे समजत नाही किंवा जाणून घेण्याची उत्कंठा आहे, इच्छा आहे, पण ती व्याप्ती त्यांना समजत नाही. मग त्यानंतर भगवंतांनी आपल्याला मग ते सुद्धा भगवंत उलगडून सांगता आहेत. मग शुद्ध भक्ती काय आहे, अनन्य भक्ती काय आहे. मग पुन्हा भगवद्गीतेचं सार, चतुर्श्लोकी भगवद्गीतेच्या स्वरूपामध्ये आज आपल्याला पुन्हा ऐकायला किंवा शिकायला मिळालं. मग भगवंत म्हणत आहेत की तुम्हीच पुरुषोत्तम भगवंत आहात आणि त्यांनी त्यांना ते सर्वोच्च पद देऊन टाकलेलं आहे. आणि त्यामुळे मला तुमच्या पुरुषोत्तम भगवान आहात, तर तुमच्या ऐश्वर्यांचा, तुमच्या अनंत असंख्य ज्या विभूती आहेत त्याचं मला दर्शन घडू शकेल का, मला त्याचं वर्णन ऐकायला मिळेल का. आणि म्हणून मग आज भगवंतांनी त्यांच्या ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत, कारण की त्या अभिव्यक्ती इतक्या अनंत आहेत, युद्धभूमीवर उभ्या आहेत, मग भगवंतांनी प्रमुख अभिव्यक्ती सांगितल्या आणि तिथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.